जय जिनेंद्र, पूर्णार्घ जैन ग्रंथवाचन अर्घ 7 भाग 10 परमेश्वरी पदार्थ व्यवस्था। जैन दर्शनाने अन्य मताप्रमाणे ईश्वर नामक अचिंत्य शक्ती मानून विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय, ईश्वराच्या अधीन, पराधीन, परतंत्र अशी पदार्थ व्यवस्था मानली नाही। विश्वातील प्रत्येक पदार्थ स्वतःसिद्ध, अकृत्रिम, अनाधिनिधन आहे। पदार्थाच्या समूहालाच विश्व म्हणतात, म्हणून विश्व देखील स्वतःसिद्ध, अकृत्रिम, अनाधिनिधन आहे। जैन दर्शनाने देखील या पदार्थ व्यवस्थेला परमेश्वरी म्हटले आहे, परंतु जैन दर्शनाने सर्व पदार्थांची स्वतंत्र सत्ता हिरावून घेणारी, सर्व पदार्थांना पारतंत्र्यात टाकणारी अशी ईश्वर कल्पना मान्य केली नाही। त्यामुळे अन्य मते जैन दर्शनाला अनिश्वरवादी नास्तिक म्हणतात, परंतु जैन दर्शन अनिश्वरवादी नास्तिक नसून वास्तविक वस्तुनिष्ठ परमेश्वर मानणारे ईश्वरवादी आस्तिक दर्शन आहे। हे जैन दर्शनाने सप्रमाण सिद्ध केले आहे। प्रत्येक वस्तू स्वतः सिद्ध आहे, स्वाधीन, स्वतंत्र आहे। आपली पर्याय सृष्टी निर्माण करण्यास स्वयंसमर्थ परमेश्वर आहे। पराधीन, परतंत्र, अन्य ईश्वराधीन नाही, हा ईश्वर सृष्टीकर्तृत्ववादाचा खरा अभिप्राय आहे। हे जैन दर्शनाने सप्रमाण सिद्ध केले आहे। प्रत्येक वस्तूचे अस्तित्व हे स्वतः सिद्ध लक्षण आहे। अस्तित्व लक्षण व वस्तुलक्ष असा लक्ष लक्षण भेद देखील केवळ वाचनिक सांगण्यापुरता आहे। पदार्थ स्वयं अस्तित्वमय आहे। अग्नीचे लक्षण उष्णत्व असा लक्ष लक्षण भेद केवळ वाचनीय सांगण्यापुरता आहे। वास्तविक अग्नी स्वयं स्वतः सिद्ध उष्णमय आहे। त्याप्रमाणे प्रत्येक पदार्थ स्वयं स्वतः सिद्ध अस्तित्वमय आहे। ज्या अर्थी प्रत्येक पदार्थ स्वतः सिद्ध आहे, त्या अर्थी तो 1 अनादि, 2 अनिधन, 3 स्वसहाय, 4 निर्विकल्प या 4 विशेषणांनी युक्त आहे। जो पदार्थ स्वतः सिद्ध बनलेला आहे, त्याला आधी प्रारंभ उत्पत्ती नसते, त्याला अंत देखील नसतो। 1 असतचा कधीही उत्पाद होत नाही, म्हणून प्रत्येक पदार्थ अनादि आहे। 2 सतचा कधीही नाश होत नाही, म्हणून प्रत्येक पदार्थ अनिधन आहे। 3 प्रत्येक पदार्थ स्वतः सिद्ध आहे, म्हणून तो स्वसहाय, स्वाधीन, स्वतंत्र आहे। परसहाय, पराधीन, परतंत्र नाही। यावरून वस्तू स्वातंत्र्यवाद सिद्ध होतो। 4 प्रत्येक पदार्थ हा निर्विकल्प, अखंड, अद्वैत, अभेद स्वरूप आहे। जगाला अद्वैत ब्रह्ममय मानून जगातील सर्व पदार्थ अवयव मानणे हा अन्य मताचा ब्रह्माद्वैतवाद वस्तुनिष्ठ नसून प्रत्यक्ष प्रमाण विरुद्ध ठरतो। जैन दर्शनाने द्वैत निरपेक्ष अद्वैतवाद वस्तुनिष्ठ न मानता द्वैत सापेक्ष अद्वैतवाद हा वस्तुनिष्ठ मानला आहे। जैन दर्शनाने ही वस्तूमधील द्वैत अद्वैत व्यवस्था दोन प्रकाराने सिद्ध केली आहे। प्रत्येक वस्तूमध्ये जो स्वतः सिद्ध अस्तित्वधर्म आहे, त्याचे वर्णन दोन प्रकाराने केले आहे। 1 स्वरूपास्तित्व, 2 सादृश्यास्तित्व। प्रत्येक वस्तूमध्ये हे दोन्ही प्रकारचे अस्तित्व अविरोध, अविनाभावी, परस्पराशिवाय, एकमेकाशिवाय न राहणारे असे सुसंगत सप्रमाण सिद्ध केले आहे। 1 जे अस्तित्व एक व्यक्तिनिष्ठ असते, केवळ एकाच वस्तूमध्ये व्यापून राहते, ते स्वरूपास्तित्व होय। जसे एक जीवाचे अस्तित्व त्याच जीवामध्ये व्यापून राहते, एक परमाणूचे अस्तित्व त्याच परमाणूमध्ये व्यापून असते। 2 जे अस्तित्व अनेक व्यक्तीमध्ये जातीनिष्ठ समानता दाखविणारे असते, ते सादृश्य अस्तित्व होय। जसे अनेक जीवामध्ये जीवत्व सामान्य समानता दाखविणारे आहे, अनेक परमाणूमध्ये उद्गलत्व सामान्य समानता दाखविणारे आहे। 1 सादृश्य अस्तित्व जगातील सर्व पदार्थांकडे सत सामान्य दृष्टीने पाहण्याची जी उच्च पातळी, विशाल दृष्टिकोन, त्या अपेक्षेने संपूर्ण जगास एक सत ब्रह्मरूपाने, अद्वैत रूपाने पाहणे
हा खरा सुसंगत वस्तुनिष्ठ अद्वैतवाद होय, ही ज्ञानाची सर्वोत्कृष्ट अंतिम सीमा मानली जाते. या अद्वैत सृष्टीमध्ये हे जीवसत, हे अजीवसत ही देखील द्वैतदृष्टी भेददृष्टी वस्तूकडे पाहण्याची हीन पातळी राहत नाही, ती गौण असते. संपूर्ण पदार्थ सतला एक अखंड समानसत रूपाने पाहण्याची जी विशाल दृष्टी, तो जैन दर्शनाने खरा वस्तुनिष्ठ अद्वैतवाद मानला आहे. परंतु हा अद्वैतवाद द्वैत सापेक्ष आहे. ही समानता किंवा एकता, असमानता अनेकता सापेक्ष असते. असमानतेमध्ये समानता पाहणे, अनेकामध्ये एकता पाहणे, असमानतेला किंवा अनेकतेला गौण अर्थात अविवक्षित करून समानतेला एकतेला मुख्य विवक्षित करणे, हा अनेकांत जैन दर्शनाचा द्वैत सापेक्ष अद्वैतवाद वस्तुनिष्ठ खरा सुसंगत अद्वैतवाद म्हटला आहे. 2. स्वरूपास्तित्व. जैन दर्शनाने व्यक्तिनिष्ठ स्वरूपास्तित्व रूपाने देखील हा द्वैत सापेक्ष अद्वैतवाद वस्तुनिष्ठ मानला आहे. प्रत्येक वस्तू वस्तुसत एक व्यक्तिसत रूपाने अखंड अभेद अद्वैत आहे. तथापि त्यामध्ये उत्पाद व्यय रूपाने अध्रुव अंश अर्थात पर्याय अंश व ध्रुव रूपाने ध्रुव अंश अर्थात द्रव्यगुण अंश असा द्वैत सापेक्ष अद्वैतवाद वस्तुनिष्ठ मानला आहे. प्रत्येक वस्तू अनेकांतात्मक उभयधर्मात्मक सामान्य विशेष धर्मात्मक आहे. वस्तूचा सामान्य धर्म अर्थात द्रव्यधर्म गुणधर्म हा अद्वैत ध्रुव असतो. वस्तूचा विशेष धर्म अर्थात पर्याय धर्म द्वैतरूप अध्रुव असतो. वस्तूमधील सामान्य धर्म जरी अद्वैत एकरूप असतो, तथापि क्षेत्ररूपाने व कालरूपाने तो देखील दोन प्रकारचा आहे. 1. विस्तार सामान्य, 2. आयात सामान्य. विस्तार सामान्य अर्थात विस्तार बरोबर क्षेत्र. आपल्या सर्व प्रदेश क्षेत्रामध्ये अखंड व्यापून असणारे जे एकसत सामान्य, ते विस्तार सामान्य होय. प्रत्येक वस्तू अखंड असताना देखील वस्तूमध्ये दोन प्रकार आहे. 1. अणुद्रव्य, 2. महतद्रव्य. 1. पुद्गल परमाणू व कालाणू एक प्रदेशी हे अणुद्रव्य आहेत. त्यांना लांबी रुंदी नसते. त्यांना निरवयव अप्रदेशी अणुद्रव्य म्हणतात. 2. बाकीची द्रव्ये जीव धर्म अधर्म आकाश ही बहुप्रदेशी आहेत. त्यांना महतद्रव्य म्हणतात. त्यांना लांबी रुंदी असते. त्यांना सावयव किंवा अस्थिकाय असे विशिष्ट नाव आहे. अस्थिकाय द्रव्ये 5 आहेत. यद्यपि 5 अस्थिकायांमध्ये पुद्गल द्रव्याचा समावेश केला आहे, तथापि पुद्गल द्रव्य वास्तविक एक प्रदेशी अणुद्रव्य असल्यामुळे अस्थिकाय नाही. तथापि अनेक परमाणूंचा स्कंध बनून बहुप्रदेशी बनू शकतो. म्हणून उपचारनयाने पुद्गल द्रव्याला अस्थिकाय म्हटले आहे. आकाशाचा जेवढा भाग एक पुद्गल परमाणू व्यापतो, त्याला प्रदेश ही संज्ञा दिलेली आहे. आपल्या सर्व प्रदेशामध्ये प्रत्येक द्रव्याचे क्षेत्र अपेक्षेने अखंड एक द्रव्य रूपाने राहणे हे प्रत्येक द्रव्याचे विस्तार सामान्य होय. धर्मद्रव्य अधर्मद्रव्य व प्रत्येक जीवद्रव्य यांचे लोकाकाश प्रमाण असंख्यात प्रदेश आहेत. आकाशद्रव्याचे अनंत प्रदेश आहेत. पुद्गल परमाणू कालाणू हे प्रदेशी द्रव्य आहेत. या अनेक प्रदेशामध्ये प्रत्येक द्रव्याचे जे अखंड एकसत सामान्य, ते प्रत्येक द्रव्याचे विस्तार सामान्य होय.